परिषदेच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही, नॉलेज मिळालं नाही, म्हणून आज हा पर्यटनदृष्ट्या मागे राहिलेला मतदार. पूर्वी माझ्या गावातनं देवगडला सरकारी रुग्णालयात जायचं असेल तर 17 किलोमीटरचा प्रवास करून जायचा. थोडींदा पेशंट घेऊन जाऊ शकत नव्हतं. तोपर्यंत त्या पेशंटचं तो जगेल की मरेल ही अवस्था असते. जी आपली प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याची अवस्था काय, तिथे डॉक्टर आहेत का, तिथे हवा तेवढा योग्य ताप आहे का, तिथे यंत्रणा आहे का, यंत्रसामुग्री आहे का, मग ह्याची जबाबदारी कोणाची. आपल्यापासून सुरुवात केली नाही तर काहीच होणार नाही. माझं म्हणणं आहे पहिलं मला सुधारलं पाहिजे. मी जर सुधारवलं तर मी सुधारलो तर पुढचा सुधारेल. नमस्कार, मी साईनाथ गावकर. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच निवडणुकांचा वारा वाहत आहे. अर्थात सिंधुदुर्ग जिल्हा हा नेहमीच चर्चेत राहिलेला जिल्हा आहे. निवडणुका आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातून गणेश जगदीश गावकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडनं त्यांना उमेदवारी मिळाली आणि अर्थातच नेमकी ही उमेदवारी मिळाल्यानंतर गणेश गावकर यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीने ते काम करू इच्छित आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे या अर्थातच चर्चेमध्ये आपल्या सोबतीनं स्वतः गणेश गावकर आहेत. गणेशजी, मी या मुलाखतीमध्ये स्वागत करतो. खरं तर आपण चांगले मित्र आहोत आणि गावकर त्यामुळे भाऊ सुद्धा आपण आहोत. त्यामुळे जसं एकमेकांना अरे तुरे आपण यापूर्वी बोलत होतो, म्हणजे दोघांनाही ते ऑकवर्ड वाटणार नाही आणि ही मुलाखत चांगली रंतराचं चित्र पाहायला भेटेल. त्यामुळे अरे तुरेमध्येच आपण एकमेकांशी चर्चा करूया. ऑन कॅमेरा मुद्दा म्हणून नमूद करतो. खरं तर गणेश, तुला उमेदवारी भेटली आहे आणि अर्थातच तुझ्या घरासहित संपूर्ण गावामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण पाहायला भेटतंय. पण जिल्हा परिषदचीच निवडणूक लढवावी असं का वाटलं? खरं तर या मतदारसंघाचे विविध प्रश्न आहेत आणि ते अद्याप मार्गी लागलेले नाही, आणि ते मार्गी लावण्याचं ध्येय ठेवून मी या निवडणुकीतला सामोरा जातोय. प्रश्न खूप आहेत. आरोग्याचा प्रश्न महत्वाचा आहे, त्याच्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्याची माझी मोठी इच्छा आहे आणि चांगलं नेतृत्व या मतदारसंघाचं करण्याची माझी इच्छा, म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय. बरं, आता आपली ना खरं तर ही मुलाखत होण्या अगोदर थोडा वेळ मी समुद्र किनारे देखील या ठिकाणी थांबलो होतो. खरं तर या मतदारसंघामध्ये अगदी कुणकेश्वर असेल, मिठमुंबरी, तांबलडेक, मिडबाव हे सर्व समुद्र किनाऱ्याचा भाग आहे. पाहत असताना आता आमचा जन्म देखील याच गावातला आहे. त्यामुळे मी पाहत असताना नेहमी पाहतो की एकतर पर्यटन नगरी असलेला सिंधुदुर्ग जिल्हा, त्यातलं हे खऱ्या अर्थानं पर्यटनाचं केंद्रस्थान मिठमुंबरी, कुणकेश्वर, तांबलडेक हा संपूर्ण किनारपट्टीचा भाग डेव्हलप झालेला दिसत नाही. काय तुझ्या डोक्यात प्लॅन आहेत? खरं तर खूप मोठी किनारपट्टी या मतदारसंघाला लाभली आहे. मग इथे मच्छीमार पण आहेत, आंबा बागायतदार पण आहेत, परंतु एवढी मोठी समुद्र किनारपट्टी लागून तुम्ही जसा मालवण, चिवला म्हणा किंवा मालवणचा जो एकंदरीत पर्यटनाच्या बाबतीत जो विकास झाला तसा आपल्याकडे का झाला नाही याचा प्रश्न मला लहानपणापासून पडलाय. की मालवणला एवढी गर्दी होते पण आपल्याकडे का होत नाही, याची बरीच कारण आहेत. म्हणजे इकडच्या मुलांना रोजगाराची संधी गावातल्या गावात मिळाली असती तर कदाचित इकडची घरं बंद करून लोक गेली नसती. आजची परिस्थिती आपण बघितली तर गावातली 60 ते 70% घरं बंद असतात. सगळी मुलं मुंबईत कामाला जातात रोजगारासाठी. रोजगाराची संधी इकडे उपलब्ध झाली असती तर ती तरुण मंडळी इथे राहिली असती. हा रोजगार कसा मिळेल तर पर्यटनाच्या माध्यमातून मिळेल. पण पर्यटनाच्या बाबतीत जनजागृतीच आपल्या नेते मंडळींनी केली नाही, किंवा त्यांनाच कदाचित मला असं वाटायला लागलं की त्यांना ह्या भागाचा पर्यटन विकास करायचा नाही. आणि माझ्या डोक्यात हे आहे की आपली जी तरुण पिढी आहे, गावातली तरुण पिढी आहे, कुठेतरी त्यांनी होमस्टे चालू केले पाहिजेत. त्याच्यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, त्या पोहोचवल्या पाहिजेत. त्या आतापर्यंतच्या इकडच्या राजकारण्यांनी त्या योजना मला वाटतं की ह्या लोकांपर्यंत पोहोचवल्या नाहीत. त्याच्यामुळे आज पर्यटन दृष्ट्या या मतदारसंघाचा विकास झाला नाही आणि इकडच्या स्थानिक मुलांना त्याच्याबद्दल नॉलेज मिळालं नाही, म्हणून आज हा पर्यटन दृष्ट्या मागे राहिलेला मतदारसंघ आहे. मालवणपेक्षा खूप चांगली किनारपट्टी आपल्याकडे. खरं म्हणजे सिमेंटचं नुसतं जंगल आपण बघतो, जे मालवणला मोठमोठे लॉज आहेत, सगळं आहे, पण स्पेस नाही. आपल्याकडे स्पेस आहे.
निसर्ग सौंदर्याने नटलेला समुद्र किनारा आहे, सुरूचं बन होतं. हो. पण आपल्या इथे पर्यटक थांबावा हम्म. यासाठी ज्या उपाययोजना करायला हव्यात हम्म. त्या झालेल्या नाही. बरं. आणि त्या करण्याचा माझा मानस आहे, म्हणून मी ह्या निवडणुकीला सामोरं जातोय. काय तू आता मग डोक्यामध्ये प्लॅन आहे? समजा लोकांनी संधी दिली तर याबाबत काय करणार आहे? नक्कीच माझं ध्येय आहे की आपल्या जी आत्ता जी मुलं इथे थांबली आहेत, हम्म. ज्यांचं आताचं शिक्षण कंप्लीट झालंय, त्यांना ह्या संध्या उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. बरं. मग त्यांना रत्नसिंधू योजना आहे, हो. त्याच्या माध्यमातून त्यांना नॉलेज दिलं पाहिजे की बाबा तू या योजनेतनं तुझ्या घरात तू होमस्टे चालू करू शकतोस. आज मी बरीचशी आपल्याकडे घरं बघितल्यात, घरांच्या रचना असतात की आपल्याकडे स्लॅबची घरं आहेत आणि त्याच्या वरचा मजला नुसत्या रूम बांधून ठेवल्यात, पण त्या रूमचा उपयोग कसा केला पाहिजे हम्म. याचं नॉलेज त्या मुलांना दिलं पाहिजे. बरं. तू रोजचे पैसे त्यातनं कसे कमवू शकतोस. आज तू मुंबईत माझ्या गावातली माझे नातेवाईक म्हणा किंवा माझ्या चुलत भाऊ असतील माझे, ते सगळे मुंबईत आज काम करतायत. बरं. मुंबईत 15,000ची नोकरी करतात, त्यात 5,000 रुपये भाडं, त्यांचा मेसचा जेवणाचा खर्च, इतर त्यांचं ट्रॅव्हलिंग वगैरे सगळं करून त्या मुलाच्या हातात किती पैसे राहत असतील. हो. पण तोच जर इथे राहिला आणि त्यांनी पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं जर विचार करून हम्म. इथे जर कुठला उद्योग सुरू केला, मग तो काही असो, एखादी खानावळ असू देत घरगुती, त्याच्यानंतर तुमच्या घरात होमस्टे असेल, हो. हे जर चालू केलं तर किती रोजगार मिळू शकतो हे मी मालवणला राहून बघितलंय. मी बरं. स्वतः मालवणला करारावर हॉटेल घेऊन चालवलेलं आहे. दुर्दैवाने लॉकडाऊन आला आणि त्या विषयातनं मी बाहेर पडलो. बरं. पण मी स्वतः माझ्या घरात होमस्टे चालू करण्याचं माझं काम चालू आहे. मी लवकरच ते चालू करणार आहे आणि ते बघून माझ्याबरोबरची 4 मुलं जर तसा व्यवसाय करू इच्छित असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ देणारा माणूस या ठिकाणी पाहिजे. हम्म. खरं तर गणेश, पर्यटन, रोजगार हे तसे ऐकायला मोठे विषय झाले, पण अगदी बेसिक स्तरावरती रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य या जिल्हा परिषदच्या महत्वाच्या कामांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये काय करण्याची इच्छा आहे? माझ्या जवळचा आणि आवडीचा विषय म्हणजे आरोग्य. हो. मी मुंबईत जेव्हा होतो तेव्हा मी राहतो त्या विभागात KM नायर, हा. कस्तुरबा ही बरं. हॉस्पिटल असल्यामुळे कुठल्याही पेशंटचं गावात काय झालं की पहिला फोन माझ्या घरी यायचा. तेव्हा वडिलांना यायचा, वडील महापालिकेत कामाला होते, बरं. त्याच्यामुळे पहिला त्यांना यायचा. त्याच्यानंतर कालांतराने जसं मी वयात आलो, मी मुंबईतल्या राजकारणात जेव्हा पडलो, बरं. माझ्या ओळखी तयार झाल्या, डीनकडे, डॉक्टरकडे, चांगले चांगले डॉक्टर माझ्या संपर्कात आले आणि मग मी तिथे गावातला पेशंट आला की त्याच्यासाठी जी सेवा करता येईल त्याची, अगदी मग त्याची घरात राहण्याची सोय नसेल तर त्याला माझ्या घरात ठेवणं, त्यांच्या पेशंटच्या म्हणजे किती जेवणात. वर्षापूर्वीचं सांगतो तू? हे मी जवळपास 10-12 वर्षापूर्वीच, बरीच उदाहरणं आहेत. बरं. मी कदाचित निवडणुकीच्या प्रचारात तसल्या जे काही मी ज्यांना मदत केली त्यांचे बाईट घेईन आणि लोकांना दाखवेन, पण मी हे काम केलंय, मी अजूनही करतो. आणि मला आरोग्याच्या विषयात, लोकांच्या आरोग्याच्या विषयासंदर्भात काळजी घेणं हा मला म्हणजे आवडता विषय आहे. हम्म. त्यांचे आशीर्वाद मिळणं हे खूप मोठी गरज आहे आताची. आणि हेच काम चालू असताना हम्म. इकडची जी आरोग्य व्यवस्था आहे, हम्म. तुम्हाला पत्रकारितेच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर असतीलच. हो. PSC हम्म. हा मोठा विषय आहे. हो. आज देवगड तारामुंबरी ब्रिज झाल्यामुळे देवगड जवळ झाले. हम्म. पूर्वी माझ्या गावातनं देवगडला सरकारी रुग्णालयात जायचं असेल तर 17 किलोमीटरचा प्रवास करून जायचं होतं. होडीन पेशंट घेऊन जाऊ शकत नव्हतं. खरं. तोपर्यंत त्या पेशंटचं तो जगेल की मरेल ही अवस्था असायची. आज बरं. ब्रिज झालाय, देवगड रुग्णालय जवळ झालंय. पण PSC हा एक महत्वाचा घटक आहे आरोग्य व्यवस्थेतला. हम्म. त्या PSCची अवस्था काय आहे, हम्म. जी आपली प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याची अवस्था काय आहे, तिथे डॉक्टर आहेत का, हम्म. तिथे हवा तेवढा योग्य तो स्टाफ आहे का, तिथे यंत्रणा आहे का, यंत्रसामुग्री आहे का, मग ह्याची जबाबदारी कोणाची आहे? बरं. ही जबाबदारी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत लेवलला पाठपुरावा करून काम करू शकतो. अगदी जिल्हा रुग्णालयापर्यंतची कामं सगळी ती मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांची असतील, मान्य आहे. पण नॉर्मल PSC आणि ह्याचे जर प्रश्न आपण सोडवू शकलो नाही तर आपण त्या पदासाठी लायक नाही असं माझं मत आहे. म्हणून माझा पहिला मुद्दा आहे की आरोग्य व्यवस्था. आरोग्य व्यवस्था पूर्णपणे नियंत्रणात आणि पूर्णपणे सुधारल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बरं. मी त्याच्यासाठी काय आंदोलनं केली ती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघितली आहेत, सगळ्या पत्रकारांनी बघितले, जनतेने बघितले. PSC भाग झाल्यानंतर
आत्ताची कंडिशन तालुक्याची अशी आहे की PSCचा तर भाग लांबत राहिला. देवगड रुग्णालयात एखादा पेशंट घेऊन गेलो हम्म. की तिथे पेपर बनतो, हम्म. चेक होतात बर. पेशंट, कणकवलीला घेऊन जा उपजिल्हा रुग्णालयात. हम्म. ते झालं की तिकडून कणकवलीवरून पेशंट निघतो ओरसला. हम्म. तीच 108 ॲम्ब्युलन्स असते, त्याच्यातच परत टाकतात, ओरसला घेऊन जा. ओरसला गेल्यानंतर ओरसवरनं पेशंट बांबोईला जातो. किती दुर्दैव आहे आपला एवढा सिंधुदुर्ग जिल्हा सगळ्या गोष्टींनी संपन्न आहे, पण त्यातली जर आरोग्य व्यवस्था जर व्यवस्थित नसेल तर पुढे काहीच नाही. शेवटी माणूस जगला तर पुढच्या गोष्टींचा उपयोग आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिला प्रयत्न करेन की आरोग्य व्यवस्था ही सुधारलीच पाहिजे आणि ती त्याच्यासाठीच प्रयत्न केला पाहिजे. हो. महत्वाचा प्रश्न आहे. संधी दिली लोकांनी तर पहिल्या 100 दिवसात प्राधान्यानं कुठले 3 विकास कामं म्हणजे 3 कामं झालेली दिसतील? 100 दिवसात आरोग्याच्या प्रश्नाबद्दल जिथे डॉक्टर नाहीत तिथे डॉक्टर उपलब्ध करून ह्या ज्या PSC ज्या आहेत, म्हणजे मेडबाव, माझ्या मतदारसंघात मेडबाव PSC येते, त्याच्यानंतर मुनगे PSC येते, या PSC सुधारण्याचं काम मी पहिल्या 100 दिवसात करेन. कारण सगळ्यात पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे त्या पण आरोग्य हा प्रश्न व्यवस्थेला. तर महाराष्ट्राचा आहे ना, म्हणजे फक्त काय कुणकेश्वर बेडबाव पुरता मर्यादित नाही. महाराष्ट्रभरातही अशीच अवस्था आहे, डॉक्टर उपलब्ध होत नाही. आपल्यापासून सुरुवात केली नाही तर काहीच होणार नाही. माझं म्हणणं आहे पहिलं मला सुधारलं पाहिजे. मी जर सुधारवलं किंवा मी सुधारलो तर पुढचा सुधारेल. मी खड्ड्यात पडलो तर मागचा येणारा पण खड्ड्यातच पडणार आहे. माझं हे म्हणणं आहे की सुधारायचं असेल तर सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. आता राहिला प्रश्न, पहिला झाला आरोग्य, अजून 2, दुसरा रोजगार. हाही मोठा विषय आहे. तुम्ही म्हणाल की हे खूप मोठे विषय. खरं आहे, ते खरं आहे. आपल्याकडे मिडबाव MTDC आहे, माहिती असेल तुम्हाला. आज ती मिडबाव MTDC बांधून किती दिवस झाले, किती वर्ष झाली. आज प्रत्येक डिपार्टमेंटला 10 मुलं जरी कामाला लागली असती, मी डिपार्टमेंट पण सांगतो तुम्हाला, तिथे कॅन्टीन सुरू झालं असतं तर किचनला 10 माणसं लागली असती, सर्व्हिसला 10 माणसं लागली असती, तुमचं हाऊसकीपिंग तिथे 10 माणसं लागली असती. म्हणजे माझ्या मतदारसंघातली 100 पोरं इथेच राहिली असती त्यांच्या सोयीनुसार. तिथे सगळ्या टेक्निकल गोष्टी सगळ्या आहेत, म्हणजे इलेक्ट्रिशियन असतील, अगदी तुमच्या वॉचमॅन पासूनच्या सगळ्या गोष्टी आहेत, सिक्युरिटी पासूनच्या लागली असती. आजपर्यंत त्या मिडबाव MTDCचं उद्घाटन झालं. जर माझ्या तरुणांना, माझ्या मतदारसंघातल्या तरुणांना इथे रोजगाराची संधी असून ती जर उपलब्ध होत नसेल तर ह्यासारखं मोठं दुर्दैव काय. मग आपण म्हणतोय कशाला की मुलं बाहेर चालली आहेत, राहत नाहीत. संधी दिली पाहिजे. मी पहिलं प्राधान्यानं काम करेन. मला त्याच्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल, पण ती MTDC चालू करणार म्हणजे करणार. तिसरं रस्ते. आज एवढी दुर्दैव आहे आपलं की माझ्या मतदारसंघातल्या 2 गावांनी रस्त्याची कामं होत नाहीत म्हणून मतदानावर बहिष्कार टाकलाय. मुनगे सडेवाडी आणि खुडीमध्ये एक वाडी आहे, त्यांनी रस्ता होत नाही म्हणून मतदानावर बहिष्कार टाकणं. आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली, आणि जर अजून पण माझा मतदार रस्त्यासाठी जर भांडत असेल तर यासारखी मोठी दुर्दैवाची गोष्ट नाही. प्रामुख्यानं अगदी आरोग्य, रोजगार आणि रस्ते या 3 गोष्टींवरती पहिल्या 100 दिवसात तुम्ही काम केलेलं चित्र 100% पाहायला भेटेल. बरं गणेश, मला एक सांग, आता बघाशी तू एक उदाहरण सांगितलं की मागील 10 वर्षापासून एकंदरीत सामाजिक कार्यात वगैरे आहे. इकडे गावात येऊन आता किती वर्ष झाली? 8 वर्ष झाली. बरं, जवळपास 10 आणि आताचे 8, 18 वर्ष जो काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय त्याचा फायदा आता राजकारणात प्रत्यक्ष उतरल्यानंतर होईल आणि अधिक ताकदीनं ते करायला संधी भेटेल असं वाटतंय? 100%. मी आता लोकांना भेटतोय, सगळ्याच लोकांना आपण ओळखत नाही, पण लोक तुमच्या माध्यमातून आम्हाला बघत असतात. मला लोक खूप चांगलं रिपोर्ट करतात की तालुक्यात सध्या शिवसेनेची बाजू किंवा एखादा विषय उचलून धरल्यावर ती बाजू तडीस नेईपर्यंत तू थांबत नाही. आज मला अभिमान आहे. आज मला एका माणसाने सांगितलं, निदान सरकारी हॉस्पिटलमध्ये तू भांडलास त्याच्यामुळे आज 5 तरी डॉक्टर आहेत की जेव्हा भांडण करत होतो सरकारी हॉस्पिटलच्या विषयात, आपण बघितलं असं
तेव्हा तिथे एकच डॉक्टर असायचे. हम्म. आज तिथे 5 डॉक्टर आहेत. हा. नर्सच्या जागा जास्त भरल्या आहेत आणि मला त्याचं समाधान आहे की कुठेतरी थोडीशी तरी यंत्रणा सुधारली. थोडीशी. अगदी मी म्हणणार नाही की सगळंच खूप छान चाललंय किंवा काय, पण मी लढा केला, त्याचा काहीतरी उपयोग झालाय आणि आज तिथे बरी कंडिशन आहे आणि डॉक्टर पण बिचारे सगळे चांगले आहेत. म्हणजे आता मी पेशंटसाठी फोन करत असतो. माझं सरकारी हॉस्पिटलमध्ये माझं आठवड्यातनं एकदा दोनदा जाणं असतंच. कुठला तरी पेशंट असतो, कोणतरी फोन करतं आणि असं नाही माझ्याच मतदारसंघातला माणूस मला फोन करतोय हे नाही, जिल्हा परिषद मतदारसंघातला मला देवगड तालुक्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातनं फोन येतो की गावकर साहेब असं असं झालंय, तुम्ही जरा लक्ष घातलात तर बरं होईल. आणि मला त्याचं समाधान आहे. जर माझ्यामुळे एखाद्या रुग्णाला किंवा त्याला काहीतरी सॅटिस्फॅक्शन मिळत असेल की मी गेल्याने तो बरा होईल की नाही माझ्या हातात नाही, पण मी गेल्यानंतर त्याचं थोडं तरी काम तो थोडं स्पीडनी काहीतरी झालं तर त्याला समाधान तेवढंच असतं. आपल्या लोकांना जास्त काय नको आहे. त्यांच्या मुबलक गरजा गोष्टी जर पूर्ण झाल्या तर समाधानी आहे आमचा माणूस. फक्त आताचं राजकारण असं झालंय ना की 1,500 रुपयाला मतं विकत घेतली जातात, पण त्याचं कॅल्क्युलेशन जर आपण केलं, आज मतदानावर बहिष्कार टाकण्याची वेळ आली नसती. लोकांनी चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले गणेश, तू असते. एक गोष्ट लक्षात घे, ह्या गोष्टीला विकत घेणारे जितके जबाबदार असतील तितके विकणारे सुद्धा जबाबदार आहेत. हे सुद्धा तितकंच अधोरेखित 100% आहे ना. लोकांना मला तुमच्या माध्यमातून आवाहन करायचे ही खूप मोठी गोष्ट आहे. मतदानाचा अधिकार हा असाच दिला नाही बाबासाहेबांनी. माझं त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की विकले जाऊ नका. तुम्हाला गणेश गावकर आवडत नसेल, तुम्हाला तो सक्षम वाटत नसेल तर त्याला नका मत द्या, पण विकले जाऊ नका. प्रामाणिकपणे मतदान करा, प्रामाणिक माणसाला निवडून द्या. एवढीच माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे. बरं गणेश, आता मला खरं तर ना थोडंसं राजकीय सुद्धा विचारायची इच्छा आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं ही संधी दिली आहे, एक जबाबदारी देखील आपल्या खांद्यावरती दिलेली. या जबाबदारीकडे, या संधीकडे आपण नेमकं कसं पाहता? उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या सिंधुदुर्गातील नेत्यांचं सहकार्य मिळतंय का? खरं तर तुमच्या माध्यमातून सर्वप्रथम माझ्या सगळ्या नेत्यांचे मी आभार मानतो. उद्धव साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला, आदित्य साहेबांनी टाकला. मी सुरुवातीला इथे काम करत होतो, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. देवगड नगरपंचायतीची निवडणूक असेल, विनायक राऊत साहेबांची ह्याच्या अगोदरची निवडणूक असेल, सतीश सावंतांची निवडणूक असेल, आता संदेश पारकरांची झालेली निवडणूक असेल किंवा कणकवली नगरपंचायतीची निवडणूक असेल, मी सुरुवातीला काम करत असताना माझ्याकडे कुठलंच पद नव्हतं. पण माझ्या कामाची क्वालिटी बघून मला त्यांनी, खरं तर एक शिवसेना या संघटनेत एक परंपरा आहे की गटप्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, त्याच्यानंतर शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, ह्या पोस्ट करत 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 तुमची क्वालिटी बघून तुम्हाला, पण माझ्यावर इतका विश्वास दाखवला संघटनेने की मला माझ्या कामाची पद्धत बघून मला डायरेक्ट तालुका प्रमुख केलं युवा सेनेचं. आणि मग त्या पदाला न्याय देण्यासाठी मी हा संघर्ष इतके दिवस करतोय, तो तुमच्या माध्यमातून लोक बघतायत. आता मला ही जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सन्माननीय आमचे कुटुंब प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे, त्याच्यानंतर आमचे माजी खासदार विनायकजी राऊत, वैभवजी नाईक, माझे सहकारी आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांतजी नाईक, सतीश सावंत आणि संदेश पारकर, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. आमच्या इथे होती थोडीफार चढाओढ, ही जास्त नव्हती. गणेश वाळके सुद्धा ह्या जिल्हा परिषदेच्या रेसमध्ये होते. परंतु जेव्हा सीट वाटपाचं काम झालं, वरिष्ठांनी निर्णय घेतला की गणेश वाळके पंचायत समिती लढतील आणि गणेश गावकर जिल्हा परिषद लढतील. आणि मला माहिती आहे की मी त्यांच्या विश्वासाला तडा जायला देणार नाही. आता तुम्ही बघताच आहेत की काय परिस्थिती आहे. बऱ्यापैकी आमचे उमेदवार विकत घेतले गेले आणि एक वाईट वेळ आली आणि मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय की ही वेळ अशी येता कामा नये. निवडणुकीसारखी झाली पाहिजे आणि खूप वाईट परिस्थिती आहे. काय त्याच्यावर बोलणं, त्या मुद्द्यात मी जायचो नाही, कारण मी बोलायला लागलो तर मगाशी बोललो तसंच आहे की समोरचे चुकीचे असतील तर आपणही तितकेच चुकीचे आहोत. 100%. आपण कसे विकले जातो हा सुद्धा प्रश्न पडेल. त्यामुळे त्या मुद्द्यात आत्ताच्या या मुलाखतीमध्ये मी जायचो नाही. मी पुन्हा एकदा येतोय आपल्या कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे.
तुमच्या समोर जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी यापूर्वी देखील सदस्यपद जे पंचायत समितीमध्ये आहे ते भूषवलेलं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय की त्यांच्या एकूणच या संपूर्ण कार्यामध्ये काय कमी राहिलंय जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे? खरं तर त्यांच्यावर टीका करण्याइतपत मी मोठा नाही, ते माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत आणि मला त्याचं चांगलं भान आहे. पण राजकारण आहे आणि निवडणूक आहे, ह्या प्रक्रियात टीका, आरोप, प्रत्यारोप हे होत राहणार. बरं. माझा एवढाच प्रश्न आहे की आज मी उमेदवारांचं जे गाव आहे हिंदळे, त्या गावात मी फिरलोय. त्या गावातली बौद्धवाडी आहे, गिरावळ सारखी एक वाडी, तिकडचा पाण्याचा प्रश्न अजून सुटला नाही हो. 5 वर्ष सभापतीपद त्यांना मिळालं, 5 वर्ष काम केलं त्यांनी पंचायत समितीत, पण अजून त्यांचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही. जिल्हा परिषद मतदारसंघात 10 गाव आहेत. कसं होणार पुढे? साधा, मी तरी खूप मोठे प्रश्न सांगितले हे मला मार्गाला लावायचे. साधा पाणी प्रश्न जर सुटत नसेल तर कसं होईल मला सांगा. मी अजूनही सांगतो, मला त्यांच्याबद्दल, ते माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत आणि त्यांच्याबद्दल मला टीका आणि त्यांच्यावर करणं मला अजिबात पटत नाही, माझ्या मनालाच पटत नाही. ते माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि पण ह्या गोष्टी आहेत ना, ह्या बोलल्या पाहिजेत. ह्या नाही बोललो तर उपयोग नाही. लोकांना कळलं पाहिजे की आपण त्यांना संधी दिली आहे. आणि मला सन्माननीय नरेंद्र मोदींचं एक वाक्य आहे की तरुणांनी राजकारणात या, तरुणांना संधी द्या. मी आज त्यांच्या पुढ्यात तरुण आहे, लोक विचार करतील कोणाला संधी द्यायची. म्हणूनच मुद्दाहून पुढचा प्रश्न माझा तो आहे की या मतदारांनी, कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या या सर्व मतदारांनी, लोकांनी तुम्हालाच मत का द्यावं? मी लोकप्रतिनिधी नव्हतो, त्याच्यामुळे विकास कामं काय माझ्यानी झाली नाही. आमची सत्ता होती, ती सत्ता गेली. त्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळायच्या अगोदर, म्हणजे मला तालुका प्रमुख पद मिळायच्या अगोदरच सत्ता गेली. त्याच्यामुळे आम्ही हे कायम विरोधातच राहिलो. पण एकदा संधी देऊन बघा, जर शासन दरबारी किंवा सरकार दरबारी मी न्याय मागण्यासाठी माझ्या जीवाची पण पर्वा केली नाही, मी कुठल्या विषयाबद्दल बोलत असेल तुम्हाला माहिती असेल, मी त्याचीही पर्वा केली नाही, तर मी नक्की त्यांना न्याय देऊ शकतो हे त्यांना समजलं पाहिजे. म्हणून लोकांनी आपल्याला मला निवडून दिलं पाहिजे. जिल्हा परिषद मध्ये सत्ता कुणाची येईल काय वाटतं? खरं सांगतो, मला म्हणजे मी आता ह्याच्यावर काहीच बोलू शकत नाही. मला सध्याची राजकीय परिस्थिती बघता सगळं विचित्र चाललंय, त्याच्यामुळे काहीच सांगू शकत नाही. बरं, अगदी या मुलाखतीच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत. सर्व मतदारांना ह्या कोकणशाहीच्या मुलाखतीच्या निमित्तानं काय आवाहन कराल? मी एक तरुण उमेदवार आहे आणि मला काम करण्याची मतदारसंघासाठी इच्छा आहे. जसं तुम्ही म्हणालात की 100 दिवसात काय कराल, तर मी 100 दिवसात काय करेन हे तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलंय. माझं सगळ्या मतदारांना आव्हान आहे की मी एक तरुण आहे, मला या मतदारसंघासाठी खूप चांगलं काम करायचं आहे. पाणी प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, पर्यटनाचे प्रश्न असतील आणि सगळ्यात महत्त्वाचा इकडच्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या प्रश्नांसाठी मी जिल्हा परिषद असेल आणि शासन दरबारी न्याय मिळवण्यासाठी काम करणार आहे. त्याच्यामुळे मला तुम्ही या निवडणुकीत प्रचंड बहुमताने विजय करा, हे मी तुम्हाला या कोकणशाहीच्या माध्यमातून आवाहन करतो. तर अर्थातच आपल्या सोबतीनं कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी निवडणुकीच्या रिंगणात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अर्थातच या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले गणेश गावकर या सहभागी झालात. गणेश, अगदी मनापासून शुभेच्छा आहेत तुला. अर्थात मतदान 5 फेब्रुवारीला होत आहे आणि 7 फेब्रुवारीला निकाल सर्वांच्या समोर येणार आहे. अर्थात 5 तारीख आणि 7 तारीख दोन्ही तारखांसाठी कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आणि आमच्याकडनं देखील, कोकणशाही टीमकडनं देखील तुला अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या मुलाखतीत सहभागी झालास, अगदी धन्यवाद. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. धन्यवाद.